नमस्कार मित्र हो, मी आपणा सर्वांचं यशस्सिद्धी द मास्टरमाइंड या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो। मित्र हो, आज आपण थोडंसं अध्यात्मशास्त्राशी निगडीत अशा महत्त्वपूर्ण विषयावरती बोलू। मित्र हो, माणसाने जीवन स्वच्छंदपणे आणि सुखासमाधानात जगावे म्हणून परमेश्वराने मानवनिर्मिती केली असावी, पण माणूस स्वतःच्याच बुरसटलेल्या विचारांनी त्याच परमेश्वरावर पश्चातापाची वेळ आणून देतोय। यापेक्षा कटू सत्य काय असू शकते? मित्र हो, धर्म या विषयावर थोडंसं माझं मी मत व्यक्त करतो। त्यात कोणाच्या भावना दुखविणे किंवा टीका करून एखादे बंड करायचेच आहे असा माझा हेतू नसून प्रत्येकाने त्यातून एक आवश्यक अर्थबोध करून घ्यावा। मित्र हो, माणसाच्या जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या प्रसंगातून उत्तमात उत्तम आणि आदर्शवादी जे आचार विचार कृती यांची संहिता म्हणजे हा ज्याचा त्याचा धर्म होय। मित्र हो, कोणताही धर्म हा कोणत्याही माणसाची वैयक्तिक किंवा सामाजिक बांधिलकी नसून माणसाला सहज सोपे जगता येण्यासाठी उपयुक्त ठरणारे ते एक अप्रतिम अतिनिखळ असे साधन आहे। मित्र हो, जीवनाच्या संघर्षात म्हणजे माणसाच्या जीवनाच्या संघर्षात संजीवनी म्हणून धर्माचे अमृत ऋषीमुनी पैगंबरांनी स्थापन केले। मित्र हो, पैगंबर म्हणजे परमेश्वराचा संदेष्टा, जसे की गौतम बुद्ध, भगवान महावीर, ज्ञानेश्वर, तुकाराम हे सुद्धा एक प्रकारचे पैगंबरच म्हणावे लागतील। म्हणजे यांच्यासारखे असे बरेच युगप्रवर्तक अखंड मानवजातीला ईश्वरी साक्षात्कार घडवून देण्यासाठी जन्माला आली आणि आपला कार्यकाल पूर्ण करून निघूनही गेली, पण त्यांचे आदर्श मात्र अजूनही जिवंत आहेत। परंतु मित्र हो, पण माणसांनी त्याच धर्माची स्वतःच्या सोयीनुरूप म्हणा किंवा सोयीसाठी आपल्या स्वतःच्या सोयीसाठी युद्धाचे स्वरूप देऊन त्याची हत्यारे बनवली आणि संपूर्ण समाजरचनाच बदलून माणुसकी मानवता या शब्दांना काळिमा फासला। मित्र हो, शेवटी सामाजिक सुखांची माणसानेच राखरांगोळी केली अशी बोचणी मनात वारंवार ठसठसते। मित्र हो, मानवाची मूळ उत्पत्ती पहिल्या एका स्त्री पुरुष यांच्या जोडीने झाली आणि आज ज्याच्या त्याच्या सोयीने एवढा मोठा पसारा झालाय। शेवटी सगळ्यांचेच मूळ हे एका जोडीतच असून देखील वैश्विक धर्म म्हणजे युनिव्हर्सल रिलिजन ही आदर्श संकल्पना माणूस मनात रुजवून स्वतःच्या देशासाठी अथवा अखंड जगासाठी उपयुक्त अखंड आयुष्यात एकही चांगले कर्म निवडू शकत नाही याचा खेद वाटतो। मित्र हो, जगा आणि जगू द्या याहूनही जास्त इतरांना जगण्यास मदत करूया यापेक्षा श्रेष्ठ धर्म कोणताही असू शकत नाही। मित्र हो, जीवनाचे मूल्य आपण जीवनात स्वीकारलेल्या मूल्यांवर अवलंबून असते हेच खरे। स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय, जीवन का असली मूल्य जागरूकता और चिंतन की शक्ति पर निर्भर होता है, न केवल जीवित रहने पर। मित्र हो, आपल्याशी माझ्याजवळ असणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टींवर सतत चर्चा करत राहणार आहोत। मी मांडलेल्या विचारातून कोणताही नकारात्मक मनोवृत्तीने विचार न करता प्रगल्भ विचारांनी त्यावर आत्मचिंतन करा। मित्र हो, मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले की स्वामी विवेकानंदांच्या एका विधानावरून प्रेरित होऊन मी या कार्यास आरंभ केला आहे। ते विधान लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमचा माझ्याबद्दल चुकीचा ॲटिट्यूड राहणार नाही ही अपेक्षा करतो। ते विधान म्हणजे तुमचा आदर्श कोणता हे ठरवण्याचा व तुमच्यावर एखादा आदर्श लादण्याचा मला अधिकार नाही। माझे कर्तव्य एवढेच की मला माहीत असलेले सर्व आदर्श मी तुमच्यासमोर ठेवायचे आणि मग तुम्हीच तुमच्या प्रकृती धर्माला अनुसरून तुम्हाला कोणता आदर्श जास्तीत जास्त उपयुक्त व पसंत आहे हे ठरवायचे आणि अशा एका आदर्शावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करीत राहायचे। तर मित्र हो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना आणि जास्तीत जास्त ठिकाणी हा शेअर करावा आणि मी अशा बऱ्याचशा विषयांवरती आपल्याशी सतत चर्चा करणार आहो म्हणजे करत राहणार आहे। तर तुम्ही माझ्यासोबत असा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मातृभूमी।